आमच्या बघा वाडीतील ना सर्वात वयस्कर महिला ह्या. तुमचं किती वय आहे? 75च्या वर? 75 70. हे असे सर्व शेत आहे तिथे आणि मला वाटतं तिकडे त्या साईडला ना काम चालू आहे ना, तरी हे पाणी ना चालू असतं इथे. हे पाणी आता दिवाळीत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आता घरातलं की नाही थोडंसं काम आटपलं, चाललंय मी रानामध्ये. कुणालचे बाबा पण आहेत जोडीला. थोडीशी भाजी पण बघूया काय मिळते का, म्हणजे जास्त लांब नाही जाणार, इथे जवळपासच जाणार आहे. चला पटापट जाऊया. आणि आता की नाही गावी शेतीची कामं पण चालू झालेली आहेत, म्हणजे काय म्हणतात लावणी हा. मला कसं अजून व्यवस्थित माहिती नाही आहे, ते पण बघूया आपण. जर का त्या साईडलाच जाणार आहे आम्ही रानामध्ये. पाऊस की नाही आता बारीक बारीक आहे, म्हणजे सकाळी खूप जोरदार पाऊस पडत होता. आता म्हटलं जरा थांबलं आहे, ते पटकन एक फेरी मारून येते, कारण किती दिवस झाले घराच्या बाहेर ना पडलेली नाही. आणि असं घराच्या बाहेर नाही पडलं ना मग खूप असं चिडचिड होते. पूर्ण दिवस घरात बघा काम असतं, जरा असं एक फेरफटका मारलं ना का बरं वाटतं. मग आता अर्धा एक तास फिरूया आणि मग येऊया. मग तेवढी मग एनर्जी मिळते मग घरी आल्यानंतर काम करण्याची. आता इथे की नाही सगळा चिखल आहे झालेला. एक मिनटं मी जरा सांभाळून चालते. आता वाजलेत की नाही, सकाळचं टायमिंग आहे, मला वाटतं 10:15 10:30 वाजले असतील. आता एखाद तासामध्ये पटकन आपण ना निघून येऊया मग घरी. हा नाही काय आता पहिलं वर्ष नाही, आता झालं 2-3 वर्ष. ही आमची राधे काकी बघा. तुम्ही कुठलं पाणी आणलं? पण पाणी कुठलं? झरीवरनं आणलं? नाही हा हा हा, तो जेव्हाचं पाणी आहे ना खाली माहिती आहे. हा तुला माहिती नाही जायच नाही. ते गौरीची पूजा होती तिथं ना. हा हा, तिकडनं आणलं काय? तिकडे भगवान नाही आपल्या हवाचं. हा हा हा, ही वाट आहे. ह्या आमच्या राधे काकी आहे. कोण बोलता? सर्व जरा बघतायत तुम्हाला. आता बघूया कधी. म्हणजे आमच्या बघा वाडीतील ना सर्वात वयस्कर महिला ह्या. तुमचं किती वय आहे? 75च्या वर? 75 70 75. आणि गेल्या वर्षी यांचा सत्कार पण झाला होता ना तुमचा. ग्रामपंचायतीने तुमचा सत्कार केला ना गेल्या वर्षी. हा, जास्त वयस्कर म्हणून ना त्यांचा सत्कार पण झाला होता. पण अजून बघा कशा ठणठणीत आहेत एकदम. सांगतात तुझ्या मिळणार. सर्व जण बघतायत तुम्हाला. आता आईनं कसं ह्यांना आता अजून मोबाईलचं काय कळत नाही, मग असं विचारतात मला की मला कोण, म्हणजे कोणाशी बोलतेस तू, असं ते मला विचारतात. पाणी घेऊन जाते. नाही पण खऱ्या काय होतात वागणी आहेत त्या एकट्याच राहतात इथे. एकट्याच राहतात आमच्या राधे काकी इथे एकट्याच, त्यांना कोण नाही. म्हणजे हा त्यांच्या घरामध्ये त्या एकटाच राहतात. त्यांचं म्हणजे आहे पण तरी पण हिमतीने राहतात त्या इतकी वर्ष. हा हा, पण तुमचं आता वय इतकं आहे माहिती पडेल कोणाला बोलेल तुम्हाला. 75 वय आहे तुमचं. मग अजून पण तुम्ही डोंगरात जाऊन खाली जाऊन पाणी घेऊन आलात ना ठणठणीत. चला मग. बाबू हा क्लासला गेला तो. तर ह्या ज्या राधे काकी आहेत ना, म्हणजे आम्ही त्यांच्या हिमतीला दाद देतो. कुणालचे बाबा खूप कौतुक करतात त्यांचं, म्हणजे आम्हाला खूप त्यांचं कौतुक आहे. म्हणजे कसं ते रानावनात त्या एकट्या फिरतात, अजिबात त्यांना भीती नाही, काय नाही. आणि सगळी माहिती आहे त्यांना, म्हणजे पानं फुलं होतात, झाडं वेली सगळ्या बाबतीत त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे असं कधी काही विचारत असेल ना तर आम्ही त्यांना विचारतो आणि सांगतात त्या आम्हाला माहिती बघा देतात त्या. असं आता त्या हा एवढा डोंगर उतरून त्या खाली गेल्या होत्या पाणी आणायला, झरीचं पाणी. कळशीवर पाणी त्या घेऊन आल्या. असा हा रस्ता आहे, पण आता अशी माती वाहून गेलेली आहे ना, त्याच्यामुळे आहेत खाली दगडी झालेले आहेत, त्याच्यामुळे इतकी काही भीती नाही आहे. तर मी आता इकडनं की नाही खाली उतरते आणि मग तुमच्याशी बोलते मी. तर हे बघा, हे असे सर्व शेत आहेत तिथे.
आणि मला वाटतं तिकडे त्या साईडला ना काम चालू आहे, कारण आवाज येतोय आपल्याला काम चालवायचं. आणि मुख्य म्हणजे झऱ्याचा आवाज येतोय. आता झरा की नाही लांब आहे तरी पण आवाज बघा, मी इथे उभी आहे इथपर्यंत आवाज येतो झराचा. आणि तो झरा तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तुम्हाला बघा मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं मी तिकडे गेले का तुम्हाला मी दाखवेन झरा. आणि हे बघा वाटेने जाता जाता भाजी पण इतकी दिसते ना, आणि पाऊस पण आलेला आहे बघा तेवढ्यात. आणि ते समोर बघा तिथे काम चालू आहे शेतीचं. हे आपले भाऊ आहेत, राजा भाऊ. तेव्हा ही ना भात शेती लावून झालेली आहे. आणि त्या बघा आमच्या काकी. हां पाणी लागतं. हे बघा आता भाऊ आहेत ना, त्यांच्या आई आहेत त्या, आणि ते तरवा घेऊन आलेत. म्हणजे ती भाताची बघा रोपं असतात ना छोटी छोटी, त्याला तरवा म्हणतात. रेनकोट बिनकोट घालून एकदम फुल पॅक मुंबईकर असते, फुल पॅक. मुंबईकर आहेत. हा बरोबर मुंबईकर आहेत ते. हे पण मुंबईवरून आले शेती करायला. आणि इथे बघा ही अशी रोपं पण काढून ठेवलेत बघा ह्यांनी, इथे असे बांधून ठेवलेत. आता ही लावणार शेतामध्ये. लाला आणि काला माझ्या अंगावर येऊ नको. लई छान प्राणी लाला, लई छान प्राणी. दोनदा हात फिरवलीस ना, हात फिरवल्याशिवाय जाणारच नाही. उभा राहणार पुढे ते लाल्या ना. हा त्याच्यावर हात बीत फिरवलेला असेल ना, मग तो तिथे उभा राहतो, हात फिरवला जात नाही. मग तर हा जो चिखल आहे ना सगळं व्यवस्थित करून घेणार. आणि आमच्या ज्या काकी बघा आहेत ना, तो असा बांध घालतात. हा बघा हा इथे बांध दिसते. पाणी अडवतं का त्या चिखलानी साईडनी. आणि सगळं गवत वगैरे आहे ना आतलं, ते सगळं साफ करतात त्या. अजून ते तरवा लावायला वेळ आहे अजून ना, अजून 1-2 तास जातील. पारंपरिक शेती आहे ना. लाल्या काल्याची पारंपरिक शेती. हा लाल्या चल लालू, चल लालू, चल लालू, चल. थंड प्राणी, थंड प्राणी. खाली जरा हाय, लाला एकदम थंड. लाला जरा टेन्शन नाही. तो येतो कुठे, त्याला बांधून ठेवलेला. त्याला खोदायला लागतं. चला यांचं काम चालू द्या. हा रिया विजय, ही बघा रिया पण आले. खूप बिझी आहे. अगं भाजी आम्ही आलो ना शोधायला, तसेच मग पुढे आलो. यांचा आवाज ऐकला ना तर. चल मग हा ये मग घरी संध्याकाळी. कधी येशील? आता तिकडेच जायचंय. चालेल. हा चल. हा कपडे धुवायला आलेली. सर्व काढायला गेली. हा हा चल. दूध ती तिकडून गेली ना, म्हटलं घेऊन जा. तर रिया बघा आता गेली घरी. ती कपडे धुवायला आली होती. आणि आता आपण आहे ना आता इकडे जाऊया. इथे ना मोठा झरा बघा आहे, तुम्हाला मी म्हणाली होती दाखवी म्हणून. तो झराच तुम्हाला मी दाखवते आता. मी ते झऱ्याचं पाणी ना आमच्या इथे वापरलं जातं पिण्यासाठी पावसामध्ये. नळाचं नाही गेलं पण ते घेऊन जाणार. मस्त मस्त. तुम्हाला मागे बघा व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं आपल्या घराजवळचा झरा. तर असे छोटे छोटे झरे मिळून हा बघा, हा असा मोठा एक झरा ना इथे असतो.
आणि भरपूर पाणी बघा कसं वाहत आहे ते. आणि हे पाणी ना पिण्यासाठी नेतात आमच्याकडे. बघा इतकं सुंदर वाटतं ना बघायला. हे बघा कसं केलेलं आहे, असं साईडने ते जाते सगळं वाहून. बघा नैसर्गिक झरा बघा किती मोठा आहे. म्हणजे पाऊस जरी थांबला असेल ना तरी हे पाणी ना चालू असतं इथे. हे पाणी आता दिवाळीत बंद होणार. दिवाळी गेली ना. हा बघा हा छोटा बघा झरा इकडनं आलाय ना. असे छोटे छोटे झरे येऊन ना ह्या झऱ्याला मिळतात आणि असा मोठा झरा हा तयार झालेला आहे. झरीचं पाणी असं म्हणतात आमच्या इथे याला. नाही नाही इतकं छान वाटलं ना, इतकं प्रसन्न वाटतं ना हे सगळं बघून. सर्व थकवा ना माझा निघून गेला. तुम्हाला मगाशी बघा म्हणाली मी की घरामध्ये राहून राहून मी कंटाळी होती. पण असं कंटाळाल ना की सरळ असं रानामध्ये आम्ही फिरतो. जास्त वेळ नाही फिरत आणि म्हणजे जास्त असं आतमध्ये पण जात नाही, बाहेरच्या बाहेर फिरतो. असं निसर्ग बघायचा आणि मन एकदम खुश होऊन जातं आणि पुन्हा नवीन काम करण्याचा आपल्याला उत्साह येतो, जोम येतो. आता म्हणजे प्रत्येक वेळा मी काय तुमच्याशी शेअर करत नाही मी रानात जाते तेव्हा, पण चला अधूनमधून म्हटलं काहीतरी तुम्हाला मी दाखवत जाईनच. आणि कुणाला तेव्हा पण जाम खुश होतात, त्यांना पण असा निसर्ग खूप आवडतो. आणि ह्या झऱ्याच्या बाजूने बघा सगळी ही जी शेती दिसते ना ही सर्व भात शेती आहे. सगळीकडे असे तरवे ना असे छोटे छोटे असे केलेले आहेत. मस्त वाटतं ना. आमच्या वाडीमध्ये घरं कमी असल्यामुळे शेती काही जास्त अशी केली जात नाही. मला वाटतं 1-2 घरामध्येच शेती केली जाते. आणि आता हे जे भाऊ बघा तुम्हाला दाखवले ना व्हिडिओमध्ये ते मुंबईवरनं आलेले आहेत. खास शेतीसाठी येतात त्या दरवर्षी मुंबईवरनं. माणसं कमी, मग माणसं कमी असल्यामुळे मग शेती तरी कशी करणार. आणि शेती करायचं म्हटलं का माणसं बघा लागतात. चला मग पाहिजेच. चला आता थोडीशी भाजी आपण बघूया काय मिळते का ते. हे बघा काके परत निघाल्या तरवा घेऊन. अर्धा गेले आता खाली भेटले आम्हाला. तुम्ही काय पोचवायचं काम करताय? हो आता लावायचं नाही. हो ह्याच्यावरती माझी नजर पडली बघा. हे काय आहे? जंगली केळ. हे बघा इथे पण आहे आणि अशा बऱ्याच ठिकाणी ना अशा केळी ना उगवलेल्या आहेत. हे बघा ह्या साईडला पण. हे अशा आपोआप उगवतात ना दरवर्षी पावसामध्ये. शोधा. आणि बराच वेळ फिरल्यानंतर आता आम्ही निघालो आहे घरी. कारण घरी जाऊन आपलं सर्व काम बाकी आहे. जेवण वगैरे करायचं आहे. आणि भाजी शोधायच्या हिसाबाने आम्ही बाहेर पडलो आहे. पण भाजी बघा काहीच घेतली नाही आहे. ते सर्व झरे वगैरे बघत राहिलो त्यातच सर्व वेळ निघून गेला. म्हणजे काय भानत नाही राहिलं की भाजी आपल्याला जमा करायची असं. जाऊ दे इथे जाता जाताना वाटेने आपल्याला भाजी मिळेल, काहीतरी मिळेल एक तरी. आणि मैत्रिणीनं घरी आल्यानंतर घरातलं काम मी आटपायला घेतलं आहे. जेवण म्हणजे करून घेतलं आधी. भाजी शिजते गॅसवरती. जरा 5 मिनटं बसले आणि आपला शेरू बघा त्याला लागली भूक. त्यांचं जेवण रेडी आहे. कुणाच्या बाबा त्यांना आता पहिला जेवायला देतील आणि ह्यांचं जेवण झालं मग जेवून घ्यायचं आपण. तर रानभाजी केली आहे आजच्या रेसिपीमध्ये. अकुरची भाजी केली मी 2-3 वेळा तुम्हाला दाखवलेली आहे कशी असते ती. त्याच्यामुळे दाखवलं नाही तुम्हाला. पण आज कसे केले नॉनव्हेजमध्ये केले. म्हणजे आज नॉनव्हेजचा वार आहे ना त्याच्यामुळे सुकी मच्छी टाकून पण ही भाजी करतात अकुरची. साधी सिंपल आहे, काही नाही. कांदा मिरची टोमॅटो जे काय असेल ते टाकायचं, मीठ मसाले आणि मग ही अकुरची भाजी आणि सुकी मच्छी जी आपल्याला आवडत असेल ती. तर जवळा टाकून मी ही भाजी केलेली आहे. नॉनव्हेजमध्ये पण ही भाजी ना खूप छान लागते. आता झाली ना का तुम्हाला मी दाखवते. आणि हा बघा मागे आलाय शेरू. आता शेरू बघा खाली उतरलाय. आ बघा अशी त्यांची मस्ती चालू आहे. हां चला चला जेवायचं चला. म्हणजे मी मगापासून जेवण करते ना माझ्या मागे मागे किचनमध्ये. कधी जेवण होते आणि कधी मला आमच्या आई जेवायला देते असं झालेलं आहे. चला सगळ्यात आधी ना ह्यांना जेवायला देते कारण ह्यांचं जेवण रेडी करून झालेलं आहे. चला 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 जेवायला चला. हे शेरूची नजर बघ. तुम्ही शेरूची नजर बघा आणि वाघ्याची नजर बघा. दोघं बिचारे वेटिंगवरती आहेत ना. शेरूचा नंबर आमचा पहिला असतो. पण सगळ्यात आधी आम्हाला खूप घाईघाई असतं ना जेवायची. शेरू आता अजिबात माझ्याकडे ढुंकून पण तो बघणार नाही. जोपर्यंत जेवणार नाही ना तोपर्यंत काहीच नाही. हां हो काही नाही.
कारण त्याचा बाबा आता त्याला जेवायला देतो ना, हे बघा इथे त्यांचं जेवण ना ते तयार करतात, त्याच्यामुळे सगळं लक्ष दोघांचं की नाही बाबाकडेच आहे. वाग्या, ए वाग्या, शरीफ पोरगा आहे माहिती आहे कोण वाग्या? का? तो जेवायला देऊ पडतो, आता मी उठत नाही तो म्हणतो उठणार नाही. कोण? हा ना, तो वाग्या हां. तिकडे उठेल. ह्यांचं खाण्यापिण्याचं काम ना ह्यांच्याकडेच असतं. सकाळचं मी देते नाश्ता दोघांना पण दुपारचं जेवण रात्रीचं जेवण कुणालचे बाबा देतात. आणि जर का ते घरात नसतील ना मग कुणाल देतो. ही बघा आपली भाजी अकोरची आहे आणि सुकी मच्छी त्यात टाकलेली आहे बघा. थोडंसं जरा पाणी राहिलं म्हणून जरा गॅस फास्ट ठेवला आहे, म्हणजे सुकून घेते मग छान लागेल अशी खायला. आणि पुऱ्या घरभर असं सुगंध सुटला आहे भाजीचा. आणि ही बघा ही उडदाची डाळ, ही पण खूप छान लागते, टेस्टी. तर जेवण बघा आजचं, ही टाकळ्याची भाजी आहे जी मी ना काल केली होती. ही आपली आजची भाजी अकोरची, चपाती भात आणि ही आपली उडदाची डाळ आहे, कांदा. आणि ह्या बघा इथे पण 2 चपात्या ठेवल्यात. तर आज ताटामध्ये आमच्या बघा तुम्हाला जेवणाचं प्रमाण जास्त दिसते, कारण आम्ही आज एकाच ताटात जेवण वाढून घेतलेलं आहे. अक्कूर जवळा टाकलात ना अक्कूरमध्ये. चला जेवा चला. तर संध्याकाळची वेळ मैत्रिणींनो, आत्ता 6 वाजलेले आहेत आणि आमचं संध्याकाळचा चहा पाणी चालू आहे. हा बघा कुणाल पण आहे. तर व्हिडिओची एंडिंग करते मी इथेच. आता आवडला असेल आजचा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.